तो होई गेलो तू नाही त्याचा नाही घेणार आणि म्हणते ती सवय होती अशी वागेच राव घंटा घेते चालतो मध्ये देवाचा हात आला गावले ना वादे काढली आता बोला ना का उलट घाल रात्री पूर्व असतो बांधले तरी हरकत नाही मी घेऊन पारंपरिक पद्धती म्हणजे 12-5 मर्यादा धरून आज गावराटीप्रमाणे गावातले सगळे लोक येऊन कात्री मंदिरात येऊन तिथे आम्ही जमून सगळे नव्याची सुरुवात करतो. त्या ठिकाणी नव्याचं भात रोप लावलेलं आहे तिकडे जाऊन वाजत गाजत त्या नव्याची पूजा केली जाते. नंतर ती नव्या कापल्यानंतर ते घेऊन येऊन आम्ही देवळात त्याची मानकरी बसून पूजा करतो
आणि नंतरही आम्ही बारापात जे आमची मर्यादेची देवळं आहेत त्या देवळात नेऊन ते आम्ही प्रत्येक देवळात ते मानाप्रमाणे बांधण्याचा प्रकार आमच्याकडे आहे, म्हणजे नव्या बांधण्याचा. आणि नंतर आम्ही घरोघरी प्रत्येकांना देऊन त्याचे आम्ही पूजन करतो नव्याचे. आणि आजच्या दिवशीपासून सुरुवात जी होते ती नव्याने, म्हणजे आज भात कापणीला सुरुवात करण्याचा हा योग आहे. आणि आमच्या पारंपरिक पद्धती ह्या रूढी परंपरेने सात्री देवस्थानकडे चालू आहे. सुंदरी परब.